नाशिक जिल्ह्यामध्ये डेल्टा व्हेरियंटचे 30 रुग्ण सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यात 2 रुग्ण नाशिक शहरातील आहेत तर उर्वरित 28 रुग्ण नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मनमाड कळवण सिन्नर निफाड घोटी इगतपुरी या वेगवेगळ्या तालुक्यातील असल्याची माहिती समोर येते आहे. गेल्या 2 महिन्यात 200 डेल्टा प्लस नमुने पुण्याच्या लॅब तपासणीसाठी पाठवले होते. यातील 30 अहवाल डेल्टा प्लसचे पॉझिटिव्ह आढळल्यानं नाशिक जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक शहरामध्ये तसंच जिल्ह्यामध्ये निर्बंध शिथिल करण्याच्या निर्णयाला आठवडा उलटलेला नाहीये, तोच आता डेल्टा प्लसचं संकट समोर आल्यानं जिल्हा प्रशासनासह आरोग्य विभाग मात्र चांगलाच सतर्क झालाय. तर डेल्टा प्लस बाधित रुग्णांवर जिल्हा प्रशासनाच्या आरोग्य विभागाच्या निगराणीखाली उपचार सुरू आहेत. याबाबत अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किशोर श्रीनिवास यांनी अधिक माहिती दिली आहे. काय सांगू इच्छिता, डेल्टा व्हायरस नाशिक मध्ये खूप जोरात पसरतोय. आपण जवळपास ह्याचा आपण शोध घेतच होतो. आपण फेब्रुवारी महिन्यापासून आपण काही सॅम्पल्स हे पुणे येथे जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवत होतो. त्या अनुषंगानं आपण ज्या ज्या वेळेस जिनोम सिक्वेन्सचे रिपोर्ट्स आपल्याला आलेले आहेत त्याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्टमध्ये जे रिपोर्ट्स आपल्याला प्राप्त झालेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास 30 पेशंट हे आपल्या जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत डेल्टा व्हायरसचे. तर याच्यामध्ये डेल्टा व्हायरसचे 2 पेशंट जे आहेत ते नाशिक शहरामध्ये गंगापूर रोडला आणि सादिक नगर नाशिकचे आहेत आणि इतर जे आहेत ते आपल्या जवळपासच्या तालुक्यांमध्ये आहेत. त्याच्यामध्ये खास करून सिन्नर, येवला, नांदगाव, तसंच इगतपुरीतला एक पेशंट घोटीचा. तर हे पेशंट आपल्याला आढळून आलेले आहेत आणि आपण अप्रोप्रिएट ती काळजी घेण्यास लगेच आत्ताच्या आत्ता लोकांना संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी याबद्दल सतर्क केलेलं आहे. सर, डेल्टा व्हायरस किती प्रकार जोरात पसरतो, कोरोनापेक्षा पण भयंकर आजार असं सांगितलं जात आहे? नाही, आपल्या लोकांनी अजिबात घाबरून जाऊ नये. आपल्याला जे ती त्रिसूत्री शासनानं जे काही आपल्याला निर्देश घालून दिलेले आहेत ती त्रिसूत्रे त्यांनी लोकांनी पाळायला पाहिजे. मास्क लावणं गरजेचं आहे. जागर जनस्थानसाठी प्रकाश दुर्वे, नाशिक.